नमस्कार, वर्ल्ड ऑफ चेतनामध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे। आज मी तुम्हाला व्हेज पुलाव दाखवणार आहे आणि तोही कुकरमध्ये खूप साध्या सोप्या पद्धतीने दाखवणार आहे आणि मी त्याबरोबर तुम्हाला काही टिप्सही देणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा। व्हेज पुलावसाठी सर्वात पहिल्यांदा आपण तांदूळ तयार करूया। मी येथे 2 कप बासमती तांदूळ घेतला आहे, तो चांगला 2 ते 3 वेळा धुवून घ्या आणि त्यानंतर त्यामध्ये डबल पाणी घालून तो पाण्यामध्ये 30 मिनटं आपल्याला भिजत घालायचा आहे। साधारण 20-25 मिनटं घातला तरी चालतो, पण मी येथे 30 मिनटं भिजत घातलेला आहे। 30 मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपला तांदूळ पूर्ण असा पांढरा झालेला आहे, म्हणजे त्यांनी पाणी ॲब्झॉर्ब केलेला आहे। आता हा 1 ते 2 वेळा धुवून घ्या आणि त्यानंतर आपण ह्यातलं सगळं पाणी काढून टाकणार आहोत आणि असा हा तांदूळ आता आपण पुलावसाठी वापरणार आहोत। पुलावसाठी आपल्याला ह्या सगळ्या भाज्या लागणार आहेत। सर्वात पहिल्यांदा मी आलं, लसूण आणि मिरची हे क्रश करून घेतलेले आहे। त्याची पेस्ट करू नका, क्रशमुळं पुलावची टेस्ट अजून वाढते। त्याचबरोबर मी कांदा, मटार, गाजर, कॉर्न, ब्रोकोली, टोमॅटो आणि लिंबू घेतलेले आहेत। तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत किंवा तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही यामध्ये ॲड करून तुमचा पुलाव करू शकता। माझ्याकडे ज्या अवेलेबल आहेत त्या मी वापरलेल्या आहेत। हा पुलाव आपण डायरेक्ट कुकरमध्ये करणार आहोत, त्यामुळे मी कुकरमध्येच 2 मोठे चमचे तेल घालून घेते। त्याचबरोबर 1 मोठा चमचा मी तूप घालून घेते। तुपामुळे आपल्या पुलावची चव अजून छान होते। यामध्ये आता मी 3 तेजपत्ता, त्याचबरोबर 1 दालचिनीचा तुकडा, कढीपत्ता, 1 चमचा जिरे घालून थोडंसं 10 ते 20 सेकंद परतून घेते। त्यानंतर यामध्ये मी आलं, लसूण आणि मिरची जे आपण क्रश केलेलं होतं ते घालून घेते। ते छान परतून जर का ते कच्चं राहिलं तर आपल्या पुलावची टेस्ट चांगली येत नाही। साधारण त्याला लाईट ब्राऊन कलर आल्यावर आपण पुढच्या गोष्टी त्यामध्ये ॲड करणार आहोत। तर आता हे तयार झालेलं आहे। यामध्ये मी टोमॅटो घालून घेते। ते परतल्यानंतर त्यामध्ये आपण कांदा ॲड करणार आहोत। कांदा हा जास्त लालसर करायचा नाही आहे, पण साधारण ट्रान्सपरंट झाला की त्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया। आता यामध्ये मी 1 टीस्पून गरम मसाला घालून घेतलेला आहे, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, 1/2 टीस्पून हळद, 1 टीस्पून बिर्याणी मसाला, 1 टीस्पून कसुरी मेथी आणि हे घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्या। मी येथे काश्मीरी लाल मिर्च घातल्यामुळे याला लाल कलर आलेला आहे, पण जर का तुम्हाला लाईट ब्राऊन कलर पाहिजे असेल तर तुम्ही येथे लाल मिरची पावडर टाकू नका, फक्त बिर्याणी मसाला आणि गरम मसाला टाका। त्याने तुमच्या पुलावला थोडासा असा लाईट ब्राऊन कलर येतो। आता यामध्ये मी सगळ्या भाज्या घालून घेतलेल्या आहेत आणि त्या चांगल्या परतून घेते। परत एक साधारण 1 ते 2 मिनटं भाज्या चांगल्या परतून घ्या आणि नंतर त्यामध्ये मीठ ॲड करा। मीठ थोडंसं जरा जास्त टाका, कारण की आपल्या भाताला प्रॉपर मिठाची चव आली पाहिजे। आत्ता मी यात इथे 2 टीस्पूनच टाकून घेते। नंतर आपण परत एकदा हे मीठ चेक करणार आहोत। आता या स्टेजला आपण तांदूळ ॲड करणार आहोत। तांदूळ घातल्यानंतर तेही 1 मिनटं आपण परतून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत। तर यामध्ये महत्त्वाची स्टेप म्हणजे आपण नेहमी जेवढा तांदूळ घेतो त्याच्या एक्झॅक्टली दुप्पट पाणी वापरतो, पण इथे आपण असं करणार नाही आहे। आपण 2 कप तांदूळ घेतला आहे तर आपण 3.5 कपच पाणी वापरणार आहे, कारण की आपल्याला आपला पुलाव मोकळा पाहिजे, आपल्या भाज्या अख्ख्या राहिल्या पाहिजेत। तर त्यासाठी पाण्याचे प्रमाण 1/2 कप कमी घ्यायचे, कारण की पाण्याचे प्रमाण जास्त झाले तर आपला पुलाव नाही आपली खिचडी तयार होईल। तर त्यामुळे ही स्टेप लक्षात ठेवा। त्याचबरोबर आता या स्टेजला आपण मीठ चेक करणार आहोत। साधारण मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त असलं पाहिजे, जेणेकरून पुलाव पूर्ण तयार झाल्यावर प्रॉपर मीठ त्याला लागेल। मी येथे कोथिंबीर घातलेली आहे आणि कुकर लावून साधारण मीडियम हाय फ्लेमवर 2 शिट्ट्या करून घेणार आहे। आता आपला कुकर थंड झाला आहे, तर तुम्ही बघू शकता आपला पुलाव पूर्णपणे तयार झाला आहे। त्याला एक चांगला कलर आला आहे। मी फोर्कच्या मदतीने तो सगळा जो भात आहे तो मोकळा करून घेते। अजिबात मोठा चमचा वापरू नका, नाहीतर भाताचे कण तुटू शकतात। आता तुम्ही असा झटपट पुलाव कधीही आपल्या घरी करू शकता, तर ही रेसिपी नक्की घरी करून बघा। तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।